विद्यार्थी मित्रहो नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर भागवत शिंदे आजच्या या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपणा सर्वांचं सर्वप्रथम मनपूर्वक स्वागत करतो. यापूर्वीच्या व्हिडिओ लेक्चरमधून आपण कृतियुक्त अध्ययनाची संकल्पना, स्वरूप आणि घटक हा भाग अभ्यासलेला होता. आजच्या या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून आपण कृतियुक्त अध्ययनाची गरज, महत्त्व आणि त्यातील शिक्षकाची भूमिका हा भाग अभ्यासणार आहोत. कृतियुक्त अध्ययनाची गरज अभ्यासत असताना सुरुवातीला आपल्याला गरज स्पष्ट करणं म्हणजे नक्की काय हे समजून घ्यावं लागेल. आणि मला वाटतं कुठलाही प्रश्न सोडवत असताना आपल्या पुढचा नक्की प्रश्न काय आहे, त्यात नक्की आपल्याला काय विचारलं आहे हे आपण समजून घेणं अत्यंत आवश्यक असतं, गरजेचं असतं. तर त्यासाठी आपण काय करणं गरजेचं असतं की ते जे काही विचारलं आहे त्याचा डिक्शनरी मिनिंगनुसार जो काही अर्थ असतो तो आपण समजून घेऊया. आपल्याकडील शब्दकोशानुसार गरज या शब्दाचे अर्थ आवश्यकता, अभाव, उणीव, नळ, प्रयोजन, अडचण हे सांगितलेले आहेत. आता तुम्हाला माहीत आहे की शब्दांचा अर्थ हा तो शब्द कुठे वापरला जातो, कुठल्या संदर्भानं वापरला जातो, त्याच्या मागच्या पुढची पार्श्वभूमी काय असते, त्यात नक्की काय विचारलेलं असतं, हा सर्व भाग लक्षात घेऊन आपल्याला योग्य शब्द त्या अर्थासाठी निश्चित करावा लागतो. आता जसं की आपल्याला मोटारसायकलची गरज आहे असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा मोटारसायकलची गरज पूर्ण झाल्याच्यानंतर आपल्याकडं ज्या ज्या काही उणीव असतात, समजा आपल्याकडं वेळ कमी असतो, मला ऑफिसमध्ये पोहोचायचं असतं, मला महाविद्यालयामध्ये वेळेत पोहोचायचं असतं किंवा आणखी माझी काही कामं करायची असतात, तर वेळेचा जो माझ्याकडे अभाव असतो तो वेळेचा अभाव पूर्ण भरून काढण्याचं काम गरज ही करत असते. या अर्थानं गरज ही बहुतेक वेळा अभावात्मक रूपात स्पष्ट केली जाते. हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि कृतियुक्त अध्ययनाची गरज म्हणजे नक्की आपल्याला काय विचारलं आहे, तर ते आपण खालच्या दोन प्रश्नांच्या माध्यमातून लक्षात घेऊया. तर ते त्यात अपेक्षित आहे आपल्याला की आजच्या शिक्षणात कृतियुक्त अध्ययनाची आवश्यकता का जाणवते ते स्पष्ट करणं. आणि नंबर दोन, आजच्या शिक्षणातील कृतियुक्त अध्ययनाची उणीव कशी भरून काढता येईल. मला वाटतं हे दोन प्रश्न जर का आपण लक्षात घेतले तर आपल्याला गरज कशी स्पष्ट करायची ते खूप चांगल्या पद्धतीनं स्पष्ट करता येईल. आता त्याचे एकूण जे काही 8 मुद्दे ते आता आपण क्रमवार समजून घेऊया. आपल्या सर्वांना माहीत आहे की आपल्या शिक्षणामध्ये एक कंटाळवाणे पण आलेलं आहे, एक साचले पण आलेलं आहे, ते वृक्ष झालेलं आहे. आणि मग तो पारंपरिक शिक्षणातील वृक्षपणा, कंटाळवाणेपणा, तोचतेपणा टाळण्यासाठी आपल्याला कृतियुक्त अध्ययनाची गरज आहे. हे वृक्षवाणेपण, कंटाळवाणेपण म्हणजे काय, तर त्याच त्या पद्धतीनं शिकवणं, शिक्षकाने वर्गात येणं, मुलांच्या पुढं आशय सादर करणं, काही वेळेला प्रश्न विचारणं, मुलांकडून त्याची ठराविक पद्धतीनं उत्तरे घेणं, यानं शिक्षणाला जे एक साचलेपण आलेलं आहे, कंटाळवाणेपण आलेलं आहे, ते टाळण्यासाठी आपल्याला कृतियुक्त अध्ययनाची गरज भासते. नंबर दोन, जीवन व शिक्षणातील सहसंबंधासाठी. खरं तर शिक्षण आणि जीवन या एकाच नाण्याच्या दोन बाजू मानल्या जातात. की शिक्षणामध्ये आपल्या जीवनातील गरजा, जीवनातील अनुभव, जीवनाविषयीची स्वप्न, आशा, आकांक्षा याचं प्रतिबिंब उमटलेलं असतं, प्रकट झालेलं असतं. त्यामुळे शिक्षण आणि जीवन ह्या दोन्ही एकाच नाण्याच्या बाजू आहेत. पण आपलं शिक्षण आपण चार भिंतीपुरतंच बंदिस्त केलं, शाळेमध्ये जे काही होतं तेवढंच शिक्षण असं आपण मानलं, तेच जीवन असं काहीसं एक साचलेपण शिक्षणाला आलं आणि त्यातून जीवन आणि शिक्षण हे दोन वेगवेगळी वाटायला लागली. त्यामुळं त्या दोन्हीमध्ये सहसंबंध साधण्यासाठी शिक्षणाचा उपयोग प्रत्यक्ष जीवनातील कृतींसाठी, प्रत्यक्ष जीवनातील समस्या निराकरणासाठी व्हावा, यासाठी आपल्याला कृतियुक्त अध्ययनाची गरज जाणवते. नंबर तीन, अनुभव समृद्ध शिक्षणासाठी. आपल्याला माहिती आहे की आपल्याकडचं जे पारंपरिक शिक्षण होतं त्या पारंपरिक शिक्षणामध्ये घोका आणि ओका पद्धती, रोट लर्निंग, पाठांतर अशा त्याच त्या गोष्टींवर जास्त भर दिलेला होता आणि त्यातून मुलांचं अनुभव विश्व हे खूपच तोकडं पडत होतं. मुलं अनुभवापासून वंचित राहत होती आणि वेगवेगळ्या कृती करायच्या त्यांना संधी दिल्या जायच्या नाही. शिक्षक हाच ज्ञानाचा प्रमुख स्रोत मानला जायचा. बाबा वाक्यांप्रमाणं ही आपली पद्धती होती. जे काही येतं ते सगळं शिक्षकालाच येतं असं मानलं जायचं. त्यामुळे मुले अनुभवापासून वंचित राहायची आणि मग त्यांचे अनुभव जर का समृद्ध करायचे असतील तर मुलांना आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे
अनुभव देणं, वेगवेगळ्या कृती करायला संधी देणं आणि त्यातून त्यांचं अनुभव विश्व समृद्ध करणं व पर्यायाने त्यातूनच शिक्षण अनुभव समृद्ध करण्यासाठी कृतियुक्त अध्ययनाची गरज आहे. कृतिशीलतेच्या विकासासाठी आपल्याला कृतियुक्त अध्ययनाची गरज आहे. आपल्याला माहिती आहे की कृतियुक्त अध्ययनामध्ये मुलांनी कृतिशील राहणं अपेक्षित असतं. अध्ययनाच्या संदर्भातल्या वेगवेगळ्या लेखन, वाचन, मनन, चिंतन, चित्रकला, संगीत अशा वेगवेगळ्या प्रकारच्या कृती करणं विद्यार्थ्यांनी अपेक्षित असतं आणि त्या कृतिशीलतेचा विकास साधण्यासाठी आपल्याला कृतियुक्त अध्ययनाची गरज जाणवते. 5 स्वयं अध्ययन सवयींच्या विकासासाठी. आपण बघतो की कृती करायच्या म्हटलं की त्या विद्यार्थ्याला स्वतः कराव्या लागतात, स्वतः अनुभवाव्या लागतात. आशयाचा अभ्यास करण्यासाठीच्या ज्या पूरक गोष्टी असतात, लेखन असेल, वाचन असेल, महत्त्वाच्या नोंदी ठेवणं असेल, निरीक्षणं असतील, आकृती रेखाटन असेल, चित्र रेखाटन असेल किंवा इतर प्रकारच्या ज्या काही स्वयं अध्ययनपूरक बाबी असतात, त्यांचा या कृतियुक्त अध्ययनातून विकास होऊ शकतो. 6 सहकार्य भावनेच्या विकासासाठी. तुम्हाला माहिती आहे की कृतियुक्त अध्ययनाची संकल्पना अभ्यासत असताना आपण बघितलं की मुलांना काही स्वतः कृती कराव्या लागतात, तसेच आपल्या गटात देखील काही कृती कराव्या लागतात. मग गटामध्ये काही वेळेला त्याला एकच विद्यार्थी असेल, काही वेळेला 2 विद्यार्थी असतील किंवा काही वेळेला त्यापेक्षा जास्त विद्यार्थी असतील. तर असं इतरांसोबत काम करत असताना, गटासोबत काम करत असताना त्यातून विद्यार्थ्यांच्या सहकार्य भावनेचा विकास साधण्यासाठी आपल्याला कृतियुक्त अध्ययन सहाय्यक ठरतं, उपकारक ठरतं. आणि 7 शिक्षणातील तोस्तोपणा, कृत्रिमता टाळण्यासाठी आपण पहिल्या मुद्द्यामध्ये याचं स्पष्टीकरण बघितलं आहे. तरी पण आपण बघतो की विशेषतः ते कंटाळवाणेपणाशिवाय आपल्याकडं त्याच त्या पद्धतीनं शिकवलं जातं. शिक्षकाने रोज यायचं, तीच ती अध्यापन पद्धती वापरायची, एकाच साच्यात मूर्तीला अशा प्रकारचे स्वाध्याय द्यायचे, त्याच त्या कृती करून घ्यायच्या, त्याच त्या स्पर्धा घ्यायच्या आणि त्यातून शिक्षणाला जी कृत्रिमता आलेली तर ती कृत्रिमता टाळण्यासाठी आपल्याला कृतियुक्त अध्ययनाची ही प्रामुख्यानं गरज आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपण बघतो की आशयाचं जर का दृढीकरण व्हावयाचं असेल, आशय जर का विद्यार्थ्यांना खूप चांगल्या पद्धतीनं समजवायचं असेल, तर विद्यार्थ्यांना नुसतं पाठांतर करून, नुसतं परीक्षेमध्ये उत्तर लिहून काहीही होणार नाही आहे, तो आशय त्यांना समजणार नाही आहे. मात्र ते जेव्हा प्रत्यक्ष कृतीतून तो भाग करून बघतील, प्रत्यक्ष त्याचा अनुभव घेतील, तेव्हा मात्र निश्चितपणे विद्यार्थ्यांना तो आशय खूप चांगल्या प्रकारे समजणार आहे, आशयाचं त्यांच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं दृढीकरण होणार आहे. तात्पर्य एकूणच आपण आता हे जे 8 मुद्दे बघितले, त्या 8 बाबींची पूर्तता करण्यासाठी, त्या 8 बाबी पूर्णत्वात नेण्यासाठी आपल्याला कृतियुक्त अध्ययनाची गरज जाणवते. आता आपण कृतियुक्त अध्ययनाचं महत्त्व हा भाग अभ्यासूया. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की आपल्याला संकल्पना अभ्यासत असताना त्यातलं जे शेवटचं ज्याला आपण क्रियापद म्हणतो ना, तर ते पारिभाषिक शब्द इथं महत्त्व आहे, तर तो आपण समजून घेणं गरजेचं आहे. आता महत्त्व स्पष्ट करणे म्हणजे नक्की काय, यासाठी आपल्याला डिक्शनरी मिनिंगनुसार त्याचे अर्थ बघावे लागतील. ते अर्थ आहेत मूल्य, उपयुक्तता, फायदा, गुण, लाभ इत्यादी. थोड्याफार फरकानं हे सगळे समानार्थी शब्द आहेत, त्यामुळे इथं काही जास्त गोंधळण्याची शक्यता नाही आहे. आणि आपण दुसरी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की महत्त्व कसं स्पष्ट केलं जातं, तर महत्त्व हे सकारात्मक रूपात स्पष्ट केलं जातं, होकारात्मक रूपात स्पष्ट केलं जातं. आणि मग वरचा जो आपला मुद्दा आहे ना, कृतियुक्त अध्ययनाचे महत्त्व, तर त्यामध्ये आपल्याला नक्की काय सांगायचं आहे, तर ते हे 2 प्रश्न आहेत. एक, आजच्या शिक्षणात कृतियुक्त अध्ययनाचे महत्त्व कोणते याचं उत्तर आपल्याला या मुद्द्यांच्या रूपानं सांगता येईल, आणि कसे हे आपण त्याचं जे स्पष्टीकरण देणार आहोत त्यातून ते उत्तर मिळणार आहे. यातला दुसरा प्रश्न आहे, आजच्या शिक्षणातील कृतियुक्त अध्ययनाचे फायदे कोणते. खरं तर महत्त्व म्हटलं की लक्षात येत नाही आपल्याला, पण जर का फायदे म्हटलं तर निश्चितपणे आपण खूप चांगल्या प्रकारे सांगू शकतो. आणि मग ह्या 2 प्रश्नांचं उत्तर म्हणजेच कृतियुक्त अध्ययनाचं महत्त्व असणार आहे. आता ते महत्त्व कसं आहे ते आपण बघूया. एकदा कुठलीही गरज स्पष्ट झाली की ती गरज स्पष्ट झाल्याच्या नंतर त्याचे जे काही फायदे होतात किंवा त्यानुसार आपल्याला जी काही एक चांगली स्थिती लाभणार असते, त्या चांगल्या लाभणाऱ्या स्थितीला, त्यातून होणाऱ्या फायद्यांनाच आपण महत्त्व असं म्हणतो. त्यामुळे काही पुस्तकामध्ये काही वेळाला काही संकल्पनांचे गरज आणि महत्त्व हे एकत्रित स्पष्ट केलेलं देखील तुम्हाला दिसेल, परंतु वास्तविक पाहता या दोन्ही गोष्टी वेगळ्या आहेत. आता महत्त्वामधला पहिला मुद्दा आहे की कृतियुक्त अध्ययनामुळे अध्ययन अध्यापनातील जिवंतता
टिकून राहणार आहे. आपण बघितलं की शिक्षणाला आलेला तोस्तोपणा, शिक्षणाला आलेली कृत्रिमता, शिक्षणातील निरसता ही प्रत्यक्ष मुले जेव्हा कृती करायला लागतील, वेगवेगळे जीवनातील अनुभव घ्यायला लागतील, अनुभवातून शिकायला लागतील, तेव्हा निश्चितच त्या अध्ययन अध्यापनाला जिवंतता येणार आहे. आपल्याकडील आनंद बाजाराची जी संकल्पना मागच्या 10 वर्षामध्ये प्राथमिक शिक्षणामध्ये आलेली, की त्यामध्ये मुले नफा तोटा खरेदी विक्री या सर्व गोष्टी प्रत्यक्ष स्वतः भाजीपाल्याची विक्री करून, त्यांच्याकडे असलेल्या विक्री करून आपल्या अध्ययनाला जिवंतता आणतात हे आपण सर्वांनी अनुभवलेलं आहे. त्यामुळे अध्ययन अध्यापनाला जिवंतता आणण्यासाठी कृतियुक्त अध्ययन हे अत्यंत सहाय्यक ठरतं, अत्यंत उपयुक्त ठरतं. 2, चैतन्यदायी शिक्षण. शिक्षण जर का नुसतंच पाठांतरावर आधारलेलं असेल, नुसतंच घोका आणि ओका पद्धतीवर आधारलेलं असेल, नुसतंच परीक्षेत उत्तर लिहिण्यापुरतं मर्यादित असेल, तर ते शिक्षण उदासवाणं होतं, कंटाळवाणं होतं, गुलामगिरीसारखं होतं. अशा शिक्षणाला जर का आपल्याला चैतन्यदायी बनवायचं असेल, प्रसन्न बनवायचं असेल, आनंददायी बनवायचं असेल, तर त्यासाठी आपल्याला कृतियुक्त अध्ययनाची गरज असते. कृतियुक्त अध्ययन त्यासाठी महत्त्वाचं असतं. म्हणूनच चैतन्यदायी शिक्षण निर्माण करण्यामध्ये कृतियुक्त अध्ययन अत्यंत मोलाची भूमिका निभावताना आपल्याला दिसतं. आणि जेव्हा मुले असे प्रत्यक्ष अनुभवातून शिकतात, प्रत्यक्ष कृतीतून शिकतात, स्वतः समोरसून शिकतात, गटकार्यातून शिकतात, तेव्हा निश्चितच त्यांच्या अनुभव समृद्धतेमध्ये वाढ व्हायला लागते. यामुळे विद्यार्थ्यांचं अनुभव विश्व समृद्ध होण्यासाठी आपल्याला कृतियुक्त अध्ययनाचे महत्त्व असलेले लक्षात येते. आणि आपण बघतो की हे कृतिशील अध्ययन हे कृतीवर आधारलेलं कृतियुक्त असल्यानं त्यातून विद्यार्थ्यातील कृतिशीलतेचा खूप चांगल्या प्रकारे विकास होतो. विद्यार्थ्यांच्या कृतिशीलतेसाठी कृतियुक्त अध्ययन त्यासाठी आवश्यक ठरतं, उपकारक ठरतं. आपण बघितलं की विद्यार्थ्यांच्यामध्ये स्वयं अध्ययन क्षमता असतात, स्वयं अध्ययनांची जी कौशल्य असतात त्या कौशल्यांचा विकास हा कृतियुक्त अध्ययनातून होत असतो. स्वयं अध्ययनाच्या क्षमता श्रवण, वाचन, लेखन, भाषण, संदर्भ काढणं, टिपणं काढणं, त्यावर आपलं मत प्रकट करणं, आकृती रेखाटन, चित्रकला, संगीत, नृत्य, गायन, वादन अशा वेगवेगळ्या प्रकारची अभ्यासपूरक कौशल्य असतील, व्यक्तिमत्वपूरक कौशल्य असतील, त्या कौशल्यांचा देखील या कृतियुक्त अध्ययनातून विकास होतो. त्यातून त्यांच्यातील क्षमता वाढीस लागतात. याबरोबरच असं सोबतीनं काम करत असताना, गटात काम करत असताना एकूणच विद्यार्थ्यांच्यामध्ये सहकार्याची भावना विकसित होते आणि त्यांच्यातली जी सांघिकता असते ती सांघिकता देखील खूप चांगल्या प्रकाराने विकसित होऊ शकते. आपण संत तुकोबारा यांनी आपल्याला एकमेका साह्य करू अवघे धरू सुपंत हा खूप चांगला मंत्र दिलेला आहे. आणि तो मंत्र विद्यार्थ्यांच्यामध्ये रुजण्यासाठी आपल्याला कृतियुक्त अध्ययन आवश्यक ठरतं, उपकारक ठरतं, हे इथं आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपण बघितलं की पारंपरिक शिक्षणाला आलेलं कंटाळवाणेपण, पारंपरिक शिक्षणाला आलेलं साचलेपण, एकूणच कृत्रिमता, एक प्रकारची जी ज्याला आपण काय म्हणतो की एक वृक्षवाणेपणा, कंटाळवाणेपणा आलेला होता, तो टाळण्यासाठी शिक्षणामध्ये प्रयोगशीलता आणणं गरजेचं आहे, शिक्षणामध्ये चैतन्य आणणं गरजेचं आहे, शिक्षणामध्ये आनंद आणणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी विद्यार्थ्यांच्यामध्ये असलेली प्रयोगशीलता, विद्यार्थ्यांच्यामध्ये असलेली कृतिशीलता, वेगवेगळं काही करून पाहण्याची त्यांची उपजत वृत्ती, जिज्ञासा वृत्ती, कुतूहल या सर्वांना वाव देण्यासाठी कृतियुक्त अध्ययन हे अत्यंत महत्त्वाचं ठरतं. आणि त्यातूनच शिक्षणातील प्रयोगशीलता ही विकसित होऊ शकते. आणि आशय समृद्धता म्हणजे विद्यार्थी पाठ्यपुस्तकातून जे शिकतात ते केवळ पाठांतरापुरतं, केवळ फक्त वर्गात वाचण्यापुरतं, केवळ परीक्षेमध्ये उत्तरं लिहिण्यापुरतं मर्यादित न ठेवता किंवा तेवढेच त्यांचे अर्थ आहेत असं न समजता तो आशय विविधांगांनी अभ्यासणं, त्यावर विचार करणं, प्रत्यक्ष जीवनात त्याची कशी वेगवेगळी रूपं आहेत ती अनुभवणं, या सर्व गोष्टींसाठी आपल्याला कृतियुक्त अध्ययन अत्यंत महत्त्वाचं असल्याचं लक्षात येईल. अशा पद्धतीनं आपल्याला कृतियुक्त अध्ययनाचं महत्त्व हे वेगवेगळ्या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या मुद्द्यांच्या अनुषंगानं स्पष्ट करता येतं. त्यामुळे परत आपण इथे एकदा सर्वांनी लक्षात घ्यायचं की कृतियुक्त अध्ययनाची गरज असेल, महत्त्व असेल. इथं आपण हे 8 मुद्दे मांडले म्हणजे हेच 8च असे याचं फायनल उत्तर आहे असं काही नाही आहे.
आपण विचार करून आणखी या उत्तरामध्ये वाढ करू शकतो. आता शेवटी आपण कृतियुक्त अध्ययनातील शिक्षकाची भूमिका हा भाग अभ्यासूया. त्याच पद्धतीने आपल्याला इथे लक्षात घ्यावं लागेल की भूमिका स्पष्ट करणं म्हणजे नक्की काय. तर भूमिकेचे भूमिका या शब्दाचे शब्दकोशानुसारचे अर्थ सोंग, अभिनय, पीटिका, अवस्था, पृथ्वी, जमीन, पवित्रा आणि विशिष्ट कार्यानुसार असलेली जबाबदारी, कर्तव्य अशा वेगवेगळ्या पद्धतीनं मांडलेली. मला इथं तुम्हाला एक गोष्ट प्रामुख्यानं सांगायची आहे की कुठेही आपण त्या शब्दाचा अर्थ कुठल्या संदर्भानं, कुठल्या अनुषंगानं, कुठल्या दृष्टिकोनातून विचारला हे पुन्हा पुन्हा लक्षात घेणं गरजेचं असतं. मी या स्लाईडमध्ये जे या कलरमध्ये दाखवलेले शब्द आहेत ते शब्दातला एकही इथं शब्द लागू होत नाही आहे, परंतु आपण इथं हे लिहिलं आहे पवित्रा आणि विशिष्ट कार्यानुसार आलेली जबाबदारी, कर्तव्य. हे खरं तर आपण विचार करून लिहिलेलं आहे, शेवटचं जे लिहिलं आहे ना विशिष्ट कार्यानुसार आलेली जबाबदारी आणि कर्तव्य. तर मला वाटतं अशा वेळेला आपण त्या शब्दाचा सारासार विचार करून त्यातनं नक्की आपल्याला काय विचारलं आहे हे लक्षात घेऊन त्या शब्दाचं योग्य अर्थनयीकरण करणं गरजेचं असतं. त्यासाठी आपण इथं भूमिकेतनं नक्की काय अपेक्षित असतं हे लक्षात घ्यावं लागेल. तर ते असं आहे की भूमिका ही विचारलेल्या कार्यजबाबदाऱ्या संदर्भात सकारात्मक व्यापक रूपात स्पष्ट करणे अपेक्षित असते. इथं आपल्याला काय विचारलं आहे की कृतियुक्त अध्ययनातील शिक्षकाची भूमिका, म्हणजे त्याचा अगदी साधा सोपा अर्थ आहे तो असा की कृतियुक्त अध्ययनातील शिक्षकाची मुख्य कर्तव्य व जबाबदाऱ्या कोणत्या, त्या स्पष्ट करणं म्हणजे शिक्षकाची भूमिका स्पष्ट करणं आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. पवित्रा हा शब्द याच अर्थाकडे निर्देश करतो हे या ठिकाणी आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता आपण शिक्षकाच्या भूमिका त्या थोडक्यामध्ये बघूया. एक, कृतियुक्त अध्ययनासाठी शिक्षकाने आपल्या वर्गामध्ये, आपल्या शाळेमध्ये कृतिशीलतापूरक वातावरण निर्मिती केली पाहिजे. एकूणच कृतिशीलतेला जितकं अनुकूल वातावरण तो करेल तितक्या प्रमाणामध्ये मुले अधिक कृती करायला प्रवृत्त होतील, प्रेरित होतील. अशी वातावरण निर्मिती केल्याच्यानंतर शिक्षकानं काय करायला हवं, तर कृतीपूरक आशयाची निवड करायला हवी. म्हणजे एक लक्षात घ्या, सर्वांना वाटतं की आता कृतिशील अध्ययन आलं, कृतियुक्त अध्ययन आलं म्हणजे सगळेच पाठ शिक्षकानं कृतियुक्त पद्धतीनं घेणं अपेक्षित नाही आहे. तर ज्या आशयासाठी आपण कृतींना जास्तीत जास्त संधी देऊ शकतो किंवा जो आशय आपल्याला कृतिरूपानं अधिक चांगल्या प्रकारे घेता येतो अशा आशयाची शिक्षकानं निवड करणं अपेक्षित आहे. नंबर 3, आशयानुरूप कृती प्रकल्पांचं सुयोग्य नियोजन करणं. आपण आशय निवडला पण त्या आशयानुसार विद्यार्थ्यांना कोणत्या कृती करायच्या, विद्यार्थ्यांना कोणता प्रकल्प करायचा, त्या प्रकल्पाचं सुयोग्य नियोजन करणं ही सगळी जबाबदारी शिक्षकाची असते. आणि तो ही जबाबदारी जितक्या चांगल्या पद्धतीनं पार पाडेल तितकी मुलांची पुढील कृतियुक्त अध्ययनातली वाटचाल सहज सुलभ होते, चांगली होते असं आपल्याला म्हणता येईल. त्यासाठी शिक्षकाला नंबर 4 विद्यार्थ्यांचा वयोगट आणि त्यांच्या क्षमता यांचा विचार करावा लागेल. मला वाटतं आपण बघतो की जसा मुलांचा वयोगट असतो आणि जशा त्यांच्या क्षमता असतात, शारीरिक क्षमता असतील, मानसिक क्षमता असतील, बौद्धिक क्षमता असतील, त्यांचा विचार करूनच आपण त्यांना कृती देणं, प्रकल्प देणं अपेक्षित असतं. नाहीतर 5 विद्यार्थ्यांना आपण 9 विद्यार्थ्यांचा अभ्यास किंवा त्यांच्या तशा क्षमता लक्षात घेऊन तसं अवघड काम आपण त्यांना देऊ शकणार नाही आहे. त्यामुळं इथे शिक्षकानं विद्यार्थ्यांना कृती देताना विद्यार्थ्यांचा वयोगट आणि त्यांच्या क्षमता यांचा विचार करणं अपेक्षित आहे. 5 बघूया आपण की विद्यार्थ्यांचा वयोगट लक्षात घेतला, त्यांच्या क्षमता लक्षात घेतल्या, कृती ठरवल्या, प्रकल्प ठरवला. आता कोणाला काय आवडतं, कोण कुठली कृती अधिक चांगल्या प्रकारे करू शकेल हे लक्षात घेऊन शिक्षकाने आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांना सुयोग्य अशा जबाबदाऱ्या दिल्या पाहिजेत. शक्यतो या जबाबदाऱ्या देत असताना विद्यार्थ्यांची इच्छा आणि त्यांच्याकडे असलेल्या क्षमता या दोन्हीचा विचार करून त्यांना शिक्षकानं वेगवेगळ्या जबाबदाऱ्या दिल्या पाहिजेत, जेणेकरून ते विद्यार्थी आपल्या जबाबदाऱ्या अधिक आनंदाने, अधिक कार्यक्षमतेने पार पाडू शकतील. मात्र हे करत असताना आपल्याला माहीत आहे की सर्वच कृती आपण करू शकणार नाही आहे. तर काही कृती या जर का विद्यार्थ्यांसाठी धोकादायक असतील, काही त्यामध्ये जर का अडचणी असतील, तर अशा कृतीतील संभाव्य धोके जे असतात ते धोके देखील विद्यार्थ्यांना समजावून सांगायचे. समजा आपल्याला मुलांची जंगलात सहल न्यायची, तर जंगलामध्ये सहल नेत असताना
आपण जंगलामध्ये पाहत असताना काय काळजी घेतली पाहिजे, काय धोके येऊ शकतात, असे जर का धोके आले तर आपण स्वतःचा कसा बचाव करायचा, कशी पूर्व काळजी घ्यायची, हे देखील शिक्षकांना विद्यार्थ्यांना समजावून सांगणं गरजेचं आहे. यानंतर विद्यार्थी वर्गात असेल, त्यांच्या फील्ड वर्कमध्ये असेल किंवा आणखी वेगवेगळ्या ठिकाणी जे काही विद्यार्थी कृती करत असतील, तर त्यातील काही कृतींचं निरीक्षण ठेवणं, त्याच्या नोंदी ठेवणं हे शिक्षकांना स्वतः करायला पाहिजे. आणि ज्या वेळेला तो स्वतः करू शकत नसेल, तसं स्वतः करू शकत नसेल तर विद्यार्थ्यांना देखील त्या निरीक्षणातल्या काही प्रमुख बाबी असतील, त्याच्या महत्त्वपूर्ण नोंदी असतील, त्या नोंदी ठेवायला सांगणं गरजेचं असतं. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट असते की त्यासाठी शिक्षकाने विद्यार्थ्यांच्या कृतीशीलतेला प्रोत्साहन व प्रेरणा दिली पाहिजे. आपल्याला माहीत आहे की जर का आपण मुलांना प्रोत्साहित केलं, प्रेरित केलं, तरच ती त्यांच्या कृतीचं दृढीकरण होतं, तरच ती कृती त्यांना जास्तीत जास्त प्रमाणामध्ये करायला आवडतं. यासाठी शिक्षकांना नेहमीच विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या कृतीशीलतेचं दमन न करता, कृतीशीलतेला अवमानास्पद अपमानास्पद न लेखता किंवा त्यांचा दुश्वास न करता किंवा त्यांच्याकडे दुर्लक्ष न करता जास्तीत जास्त प्रमाणामध्ये त्यांचं कौतुक केलं पाहिजे, त्यांना कृतीशील राहण्यासाठी प्रोत्साहन व प्रेरणा दिली पाहिजे. आता हे सर्व करत असताना शिक्षकाला काही वेळेला गरजेनुसार विद्यार्थ्यांना आवश्यक ती मदत असेल, आवश्यक ते सहाय्य असेल, किंवा ऐनवेळी आपल्याला म्हणतो ना की अचानक जी आलेली काही जास्तीचे कामं असतात, जास्तीच्या जबाबदाऱ्या असतात, जास्तीचं नेतृत्व असतं, तर ते पुरवण्याचं देखील काम शिक्षकाला करावं लागतं. आणि एकूण आपण ही जी 1 ते 9 भूमिका बघितली, तर ती 9 भूमिका झाल्याच्या नंतर, हे सगळं झाल्याच्या नंतर शिक्षकाला, ज्याला आपण फीडबॅक मेकॅनिझम म्हणतो ना, तर ते एक महत्त्वाचं काम करावं लागतं. की असं नाही की विद्यार्थ्यांना एखादी कृती करायला सांगितली, एखादा प्रकल्प पूर्ण करायला सांगितला आणि झालं शिक्षकाचं काम, इतक्या शिक्षकाचं काम संपत नाही. तर शिक्षकानं काय केलं पाहिजे की आपण विद्यार्थ्यांना दिलेली कृती, त्यांनी ती कशी केली, त्यात किती विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला, कसा घेतला, त्यांनी आपला परफॉर्मन्स जितका त्यांच्याकडे होता तितका तो दिला का, काही विद्यार्थी त्यामध्ये कमी पडले का, काहींनी जास्त दिला असेल तर तो कसा जास्त दिला, तो आणखी जास्त कसा देऊ शकतील, काहींनी कमी दिला असेल तर तो कसा वाढवता येईल, अशा अनेक बाबींचं फॉलोअपचं कार्य शिक्षकाला करावं लागतं. आणि त्यानुसार जो विद्यार्थ्यांना प्रतिसाद द्यायचा असतो तो देखील लगेच तात्काळ देणं अपेक्षित असतं, अन्यथा उशिरा दिलेले प्रतिसाद हे देऊनही न दिल्यासारखेच असतात, ते काही विद्यार्थ्यांवर फारसे परिणामकारक ठरत नाही. त्यामुळं हे प्रतिसादाचं तत्त्व देखील शिक्षकांना लक्षात ठेवणं गरजेचं आहे. एकूणच आपण बघितलं की या भूमिकेमध्ये बहुतेक सर्व बाबींचा यामध्ये आपण आढावा घेतलेला आहे. अशा पद्धतीनं आजच्या तासाला आपण कृतियुक्त अध्ययनाची गरज, कृतियुक्त अध्ययनाचे महत्त्व आणि कृतियुक्त अध्ययनातील शिक्षकाची भूमिका हा भाग अभ्यासलेला आहे. त्यासाठी आपण प्रथम गरज स्पष्ट करणं, महत्त्व स्पष्ट करणं आणि भूमिका स्पष्ट करणं हे सगळं समजून घेतलेलं आहे. मला वाटतं निश्चितच तुम्ही सर्वांनी देखील हे जर का समजून घेतलं तर तुम्ही देखील खूप छान पद्धतीनं तुमच्या भाषेत तुमच्या मुद्द्यांचं तुम्ही छान स्पष्टीकरण करू शकणार आहे आणि ते तुम्ही करावं अशी अपेक्षा आहे. आता या संदर्भात तुमच्या काही शंका असतील, तुमच्या काही अडीअडचणी असतील तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये त्या विचारायला विसरू नका. तुम्ही विचाराल तरच मला तुम्हाला त्या प्रश्नांची, तुमच्या शंकांची उत्तरं देता येतील. हा व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आपण सर्वांनी लक्षपूर्वक ऐकलं त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. थँक्यू सो मच.